नमस्कार, सी प्रोग्रामिंगच्या मराठी भाषेतील चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एम्प्टी पिरॅमिड ड्रॉ करणार आहोत. यापूर्वी आपण पिरॅमिडचा प्रोग्राम पाहिला असेल. आता आपण पहिल्यांदा पिरॅमिडच तयार करू आणि त्यानंतर त्याला एम्प्टी करू, जेणेकरून आपल्याला समजायला सोपं जावं. रो व्हेरिएबल किती रोज पाहिजेत, त्यासाठी रो व्हेरिएबल आपण घेऊ, स्पेससाठी स्पेस व्हेरिएबल आपण घेऊ, आणि काही लूप आपल्याला वापरावे लागणार आहेत, त्याच्यासाठी एक तीन व्हेरिएबल आपण घेऊ. युजरला आपण पहिल्यांदा किती रोज पाहिजेत पिरॅमिडसाठी ते विचारून घेऊ, इनपुट घेऊ की किती रोजचा आपल्याला पिरॅमिड तयार करायचा आहे. तर ह्या आपल्याला एवढ्या रोजचा पिरॅमिड तयार करायचा आहे हे आपल्याला लक्षात आलं. तर फॉर पहिला लूप आपण त्याच्यासाठीच घेऊ. फॉर ए इक्वल टू वन, जनरली आय व्हेरिएबल वापरतो आपण, इन्क्रिमेंटल व्हेरिएबल. ए इक्वल टू वन, ए इज लेस देन इक्वल टू रो ए प्लस प्लस. आता पिरॅमिड आपल्याला करायचं आहे तर त्याच्यामध्ये पिरॅमिडमध्ये पहिल्यांदा स्पेस प्रिंट करावे लागतात. जर समजा आपला हा पिरॅमिड 11 लाईन्सचा असेल तर पहिल्यांदा 11 स्पेस, त्या नेक्स्ट टाईमला 10 स्पेस, त्याच्या नेक्स्ट टाईमला 9 स्पेस, असं स्पेस आपल्याला एक एकनी कमी करत यावं लागतं. त्याच्यासाठी फॉर स्पेस इक्वल टू वन, स्पेस इज लेस देन इक्वल टू रो मायनस ए, म्हणजे कितवी रो आहे त्याच्यापेक्षा एकनी कमी, असं आपण स्पेस प्रिंट करू. आणि एस पी प्लस प्लस, स्पेस प्लस प्लस, या पद्धतीनं पहिल्यांदा आपण स्पेस प्रिंट करून घेऊ या पिरॅमिडसाठी. त्यानंतर आपल्याला स्टार प्रिंट करायचे आहेत. बी इक्वल टू वन, बी इज लेस देन इक्वल टू ए जर प्रिंट केलं तर पहिल्यांदा एक स्टार प्रिंट होईल, त्यानंतर दोन स्टार प्रिंट होतील, कारण एची व्हॅल्यू 2 होणार नेक्स्ट टाईम, त्याच्या नेक्स्ट टाईम 3 स्टार प्रिंट होतील, त्याच्या नेक्स्ट टाईम 4 स्टार प्रिंट होतील. पण आपल्याला समजा तसं झालं तर काय होणार आहे ते बघत आपण जाऊया आणि परत इथे येऊन चेंज करू, म्हणजे तोही आपल्याला एक एक्सपिरियन्स वेगळा येईल. हा स्पेस आपण प्रिंट केला, प्रिंट ऑफ स्लॅश एन, नेक्स्ट लाईनला आपण गेलो. अजून पिरॅमिड आपण पूर्ण पिरॅमिडसाठी प्रोग्राम लिहिलेला नाही आहे याची नोंद घ्या. आपण एक वेगळा आउटपुट पाहतो आहोत आणि तो आउटपुट पाहून त्याच्यामध्ये आपला बदल आपण करूया. काहीतरी चुकलेलं आहे. सॉरी, आपण इथे ए प्लस प्लस केलं बी प्लस प्लसच्या ऐवजी. पुन्हा आपण रन करूया. 11 रोज पाहिजेत. तर हा फक्त स्पेस पुढे घेतल्यामुळे आणि 1 2 3 असे स्टार प्रिंट केल्यामुळे ट्रायंगल आपल्याला मिळालेला आहे. एक एकनी स्टार आपण अजून प्रत्येक लाईनमध्ये, पहिल्या लाईनमध्ये 1, दुसऱ्या लाईनमध्ये 3 असे स्टार आपल्याला हवे आहेत. त्याच्यासाठी म्हणून इथे एच्या ऐवजी आपण एक तिसरा व्हेरिएबल घेऊ जो सी असेल. सी व्हेरिएबल पहिल्यांदा 1 इनिशियलाइज करू आपण, म्हणजे पहिल्या लाईनला तो 1 स्टार प्रिंट करेल आणि नेक्स्ट टाईम तो 2 वाढवू आपण, सी इज इक्वल टू सी प्लस 2, म्हणजे तो 3 स्टार प्रिंट करेल. आता 3 स्टार प्रिंट केले, त्याच्या वेळेला पुढे 5, त्याच्यापुढे 7, त्याच्यापुढे 9 आणि 11, तर आपल्याला हवा तसा पिरॅमिड मिळेल. आता नेमकं आपल्याला काय हवं आहे, तर याच्या आतमधले स्टार नको आहे प्रिंट करायला, म्हणजे पहिल्यांदा 1 स्टार, मधला हा स्टार नको आहे, हे मधले 3 स्टार नको आहेत, फर्स्ट आणि लास्ट स्टार प्रिंट करायचे. आता फर्स्ट आणि लास्ट स्टार प्रिंट करायचे असतील तर आम्ही स्टार प्रिंट कधी, कंडिशनल प्रिंटिंग आहे ना, तर इफ फर्स्ट स्टार म्हणजे बी इक्वल टू 1, बीची व्हॅल्यू 1 असेल म्हणजे तो फर्स्ट पहिला स्टार आहे. आता शेवटचा स्टार कधी असेल, ज्या वेळेला बीची व्हॅल्यू ही इक्वल टू सी असेल त्यावेळेला तो शेवटचा स्टार असणार आहे. आता समजा तो स्टार नसेल तर काय करायचं आहे, जर तो पहिला नसेल आणि शेवटचाही नसेल तर तिथे आपल्याला स्पेस प्रिंट करायचा आहे. अजून प्रोग्राम पूर्ण झालेला नाही, प्रोग्राममध्ये अजून एक कंडिशन आपल्याला वाढवायची आहे, पण आपण टप्प्याटप्प्याने पाहू जेणेकरून आपल्याला लक्षात येत जाईल. आता याच्यात काय होणार आहे, याच्यात लास्ट लाईन प्रिंट होणार नाही आहे, फुल लाईन प्रिंट होणार. बी डबल इक्वल टू 1 आणि बी इक्वल टू सी, एक्झॅक्ट इक्वल टू. आता आपण हा प्रोग्राम रन केला
तर याच्यामध्ये मधले स्पेस प्रिंट झालेले नाही आहेत आणि शेवटची लाईन प्रिंट झालेली नाही, तर शेवटच्या लाईनसाठी आपल्याला आणखीन एक कंडिशन द्यावी लागेल. आता शेवटची लाईन आहे हे कळणार कसं, म्हणजे बी एक असेल तर, म्हणजे पहिला कॉलम असेल तर, लास्ट कॉलम असेल तर, आणि लास्ट रो असेल तर. तर इथे आपण ए इक्वल टू आर डब्ल्यू, म्हणजे लास्ट रो ए इक्वल टू आर डब्ल्यू असेल तर स्पेस प्रिंट करायचे आहेत. तर आता आपण रोज दिले तर तो व्यवस्थित एम्प्टी पिरॅमिड आपल्याला मिळणार आहे. जेवढ्या नंबर ऑफ लाईन्स आपण देऊ तेवढ्या नंबर ऑफ लाईन्सचा एम्प्टी पिरॅमिड आपल्याला मिळणार आहे. लाईन जास्त दिल्या तर स्क्रीनच्या पुढे आपलं जाईल, पण आपल्याला एम्प्टी पिरॅमिड व्यवस्थित मिळणार आहे. इथे आपण फर्स्ट कॉलम आणि लास्ट रो अशी एक इफ कंडिशन दिली आणि पिरॅमिडच्या प्रोग्राममध्ये मायनर हा चेंज केला की आपला हा प्रोग्राम तयार झालेला आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.